श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 860558637676। मोबाईलच्या आभासी विश्वात हरवत चाललेल्या आजच्या पिढीला मातीचा सुगंध आणि शेतीचं खरं महत्त्व कळावं या उद्देशानं श्रीवर्धन तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद आदर्श शाळा वावेलवाडी येथील विद्यार्थ्यांसाठी एका विशेष भात लावणी उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। पुस्तकी ज्ञानाच्या पलीकडे जाऊन मुख्याध्यापकांसह शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी थेट शेतात उतरून भात लावणीचा प्रत्यक्ष अनुभव घेतला। केवळ विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून न थांबता शाळेच्या शिक्षकांनी स्वतः चिखलात उतरून हातात नांगर धरला आणि शेतीची कामं केली। शिक्षकांना अशा प्रकारे शेतात काम करताना पाहून विद्यार्थ्यांचा उत्साह दुप्पट झाला। गुरुजींनी दाखवलेल्या धड्यांमुळे मुलांमध्ये श्रमप्रतिष्ठेचं महत्त्व अधिक अधोरेखित झालं।